कानाचे शब्द मागच्या पाठात पाहिले होते. आता आपण काय करतोय आज? पहिली वेलांटी म्हणजे त्याला ऱ्हस्व वेलांटी असं म्हणतात. दीर्घ नव्हे ऱ्हस्व वेलांटी म्हणजे आता फार जोर देऊन बोलायचं नाही, अशी वेलांटी म्हणजे पहिली वेलांटी. आपल्या भाषेत बोलायचं झालं तर काय ना, पहिली वेलांटी. आता मुद्दाम असं विश्लेषण करून लिहिलेलं आहे तुम्हाला कळावं म्हणून. का वेलांटी दिली? काही वेळा मुलं वाचताना असं होत आहे कला पहिली वेलांटी की, तसं नाही. आता क अधिक पहिली वेलांटी की, ख अधिक पहिली वेलांटी की. प्रत्येक वेळी शब्द वाचताना असं नाही, फक्त माहितीसाठी असं लिहून दिलेलं आहे. ग अधिक पहिली वेलांटी की, ख अधिक पहिली वेलांटी घी, च अधिक पहिली वेलांटी ची, छ अधिक पहिली वेलांटी छी, ज अधिक पहिली वेलांटी ची, झ अधिक पहिली वेलांटी झी, ट अधिक पहिली वेलांटी टी, ठ अधिक पहिली वेलांटी ठी, ड अधिक पहिली वेलांटी डी, ढ अधिक पहिली वेलांटी धी. आणि नंतर वाचताना असंच वाचायचं आहे ज्ञ. ज्ञ अधिक पहिली वेलांटी ज्ञी. काही वेळा ज्ञ काढताना सुद्धा चुकतंय, श काढताना चुकतंय. श काढताना आधी इकडून हे करायचं आणि असं काढून असा सराव करायचा असा सर्वांनी. नंतर रेष मारून रेष मारायचे. ज्ञ काढताना सुद्धा तसंच एक उभी रेष काढून आडवी रेष काढून मग असं त्याला ज्ञ काढायचं आहे. क्ष आणि ज्ञ मुलांचं बऱ्याचदा चुकतं, ते व्यवस्थित पाहून घ्या. क्ष येत नसेल तर ते पानभर काढा सरावासाठी, पानभर सरावासाठी काढा. आणि नंतर कसं वाचायचं आहे? की, खी, गी, घी, ची, छी, जी, झी, टी, थी, डी, धी, नी. ही ऱ्हस्व वेलांटी आहे, त्यामुळे त्याचा फार जोर देऊन बोलायचं नाही. फक्त नॉर्मल की, खी, गी, की असं म्हणायचं नाही. फक्त की, खी, गी, घी, ची, छी, जी, झी, टी, थी, डी, धी, नी. टी, थी, डी, धी, नी, पी, भी, बी, भी, मी, ई, री, ली, वी, शी. तिथं पण बघा शी, शी आणि सी हे नॉर्मल आहे. शी म्हणजेच शामवृक्षाला पहिली वेलांटी आहे, त्यामध्ये श असं म्हणतो आपण, म्हणून त्याच्यावर थोडस हे करायचं आहे. आणि हे सुद्धा षटकोन श आहे, त्यामुळे शी ह्याला नॉर्मली सी असं म्हणायचं आहे. उच्चारणात बदल करायचे वाचताना. ही, ळी, क्षी आणि दी. आणि क्षत्रिय क्ष काढताना थोडस चुका होतात, मुलं असंच लिहितात काही काही असं. हे हा गोल इथला गोल आहे तो आत काढतात, त्यामुळे चुका होतात आणि हे चुकतं. म्हणून येत नसेल तर असं एक पान सराव करायचा आहे, ते एवढंच काढायचं असं, हे असं एवढंच काढायचं. त्यामुळे काय होईल की सराव होईल. एक काढताना कसं आपण गोल असं बाहेर काढतो, असं करूनच ते वक्र करून मग त्याला खाली एक गाठ काढायची आहे. मग तो व्यवस्थित सरावानेच आपल्याला ते साध्य होणार आहे. सर्वांनी की ते नी पर्यंत सराव करायचा आहे, लिहून वाचायचा आहे, तुम्हाला उद्या पाठवायचं आहे. आता आपले 1 ते 50 पर्यंत अंक झाले. 1 ते 50 पर्यंत अंक झाले तर इंग्लिश अंक शिकवायचे आहे, इंग्लिश अंक शिकवायचे आहे. आता पुढच्या पाठात एबीसीडी झेड पर्यंत पहिली लिपी, दुसरी लिपी आणि 1 ते 10 पर्यंतचे अंक इंग्लिश मध्ये शिकवले जातील. मराठी आपले 1 ते 50 पर्यंत झाले. लक्षात घ्या, मराठी आपले 1 ते 50 पर्यंत झाले. उद्या 61 ते 70 पर्यंत मराठी अंक, 1 ते 10 पर्यंत इंग्रजी अंक शिकवले जातील आणि एबीसीडी पहिली लिपी शिकवली जाईल. याचा सराव करून मला उद्या फोटो पाठवायचा.